नमस्कार. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तांदळाची खीर. ती आहे जरा वेगळ्या पद्धतीची आणि सोपी आहे, पटकीने होणारी आहे. चला तर मग आपण बघूया. हा जो तांदूळ मी घेतलेला आहे तो रात्री थोड्याशा तुपामध्ये थोडासा गुलाबी करून भिजत घातलेला आहे. अर्धी वाटी तांदूळ घ्यायचा आहे आपल्याला आणि तो रात्री भिजत घालायचा आहे. त्यानंतर काजू आणि बदाम तेही तांदळाबरोबरच आपण भिजत घालायचे. आता हे भिजून असे तांदूळ फुलून येतात वरती. मग ते आपण आता मिक्सरमध्ये ते बारीक करून घ्यायचे. बारीक इतकं पाणी घालून तांदूळ हा वाटायचा आहे. हाताला असं पेस्ट लागली पाहिजे ती बघायची. आणि हे झाले आपले आता तांदूळ वाटून तयार. त्यानंतर काजू बदामाची पण पेस्ट करून घ्यायची. बदामही भिजत घातल्यामुळे त्याचे साल्ट काढून टाकायचे, सोलून घ्यायचे ते आणि त्याची पेस्ट करायची. आता हे आपले झाले सोलून तयार काजू. आता त्याची आपण पेस्ट करू. आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. तोपर्यंत आपण गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचे. आता आपण पाणी तापायला ठेवूया. अर्धा लिटर पाणी मी घेतलेलं आहे. पातेलं थोडं मोठंच घ्यायचं आहे आपल्याला, कारण त्याच्यामध्ये आणखीन बरंच काही टाकायचं आहे आपल्याला. आपलं पाणी उकळेपर्यंत इकडे आपण कढई ठेवून खवा भाजून घ्यायचा आहे. मी 50 ग्रॅम खवा घेतलेला आहे. तो जरा गुलाबी रंगावर गरम करायचा आहे, म्हणजे परतून घ्यायचा आहे तो. आता आपला खवा हा परतून होत आलेला आहे. त्याला जरा हलवायचा आहे, नाही तर खाली तो लागतो. त्यामुळं तो सतत हलवत राहायचा आहे. आता हा आपला झाला खवा तयार. आता आपण हा खवा गार व्हायला ठेवायचा आहे. एकीकडे आपल्या पाण्याला उकळी पण आलेली आहे. तर त्या पाण्यामध्ये आपण ते वाटून ठेवलेलं तांदूळ आहेत ते त्याच्यामध्ये ओतायचे आणि सतत ढवळत राहायचं. ते खाली लागेल, गुठळी होऊन द्यायची नाही. सतत त्याला पळीने आपलं हलवत राहायचं आहे. गॅस जरा बारीक करायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, अगदी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता त्यामध्ये मी अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे. तेही लगेच आपण ढवळून घ्यायचं आहे. खाली हे मिश्रण लागलं नाही पाहिजे. बारीक गॅसवरच त्याला हलवत राहायचं आहे. हे चांगलं एकजीव करायचं आहे दूध आणि तांदळाच्या आता पेस्टची. हे आता आपलं खीर उकळेपर्यंत इकडे खव्यामध्ये आपण 1 कप दूध घालायचे आणि ते खवाही आपण चांगला कालवून घ्यायचा आहे. दूध आणि खवा मिक्स करायचा आहे चांगला. गार झालेला आहेच आहे आपला खवा, त्यामध्ये दुधामध्ये तो मिक्स करायचा आहे. खव्याची आणि दुधाची पेस्ट करायची. आता आपली ही उकळत असलेली खीर जी आहे त्याच्यामध्ये मी साखर घालते. ती साखर मी 250 ग्रॅम घातलेली आहे. ज्याला जशी पाहिजे गोडीला तशी कमी जास्त करता येते. नीट जरा लक्ष देऊन बघा, कारण मी साखर खिरीमध्ये टाकलेली आहे. गॅसवर जी खीर आहे त्याच्यावर, खव्यामध्ये टाकलेली नाही आहे. आता आपली साखर विरघळलेली आहे. बारीकच गॅस ठेवायचा आहे, कारण ते उकळी आली तर बाहेर उतू जाईल. त्यामध्ये आता आपण खवा ओतायचा आहे. खवा ओतल्यावरही चांगलं व्यवस्थित ते मिक्स करायचे. आता आपला खवा त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यानंतर आपण काजू बदामाची जी पेस्ट केलेली आहे ती टाकायची त्याच्यामध्ये. परत तीही व्यवस्थित हलवून घ्यायची आपल्याला. वाटल्यास घट्ट वाटली खीर तर थोडं दूध घाला किंवा गरम पाणी करून पाणी घाला,
काही चालेल, तसं घट्ट पातळ जसं आपल्याला लागेल तसं आपण त्याचं करायचं. आपण जे खवा परतून घेतलाय, ती कढई, काजू बदामाची पेस्ट केलेली ती वाटी, सगळं गरम पाणी त्याच्यात थोडंसं घालून ते यामध्ये ओतून द्यायचं. वाया घालवायचं नाही, कारण कढईला बराच खवा चिटकलेला असतो. तर व्यवस्थित धुवून ह्या खिरीमध्ये घालायचं. त्यानंतर वेलची पावडर घालायची. मी 1 चमचा वेलची पावडर त्यात घातलेली आहे. खिरीमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, मनुके, चारोळेही घालू शकता. आता ह्याला उकळी येऊन द्यायची आपल्याला. उकळी येताना जरा लक्ष द्यायचं, कारण ही उतू जाते. पण चांगली तिला उकळी येऊन द्यायची. उकळी येऊन दिली की झाली आपली खीर तयार. ह्या खिरीचं महत्त्व म्हणजे पितृपक्षामध्ये पितरांसाठी नैवेद्य जो आपण दाखवतो, त्या नैवेद्याला ही खीर करावी लागते. तर तुम्ही ही करून बघा, खाऊन बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.